नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. आता संक्रांत आली आहे. संक्रांतीला तिळ आणि गुळाचे लाडू बनवले जातात. ते लाडू कसे बनवायचे ते आपण आज बघणार आहोत. तर आपल्या हिंदू धर्मानुसार नवीन वर्षाची सुरुवात आणि नवीन वर्षामध्ये पहिल्या सणाची सुरुवात ही संक्रांतपासून केली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये संक्रांतीच्या दिवशी घरोघरी तिळाचे आणि गुळाचे लाडू बनवले जातात आणि लाडू संक्रांत दिवशी एकमेकांना दिले जातात आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे बोलले जाते. तर या संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी स्त्रिया वसा पुसतात. सुवासिनी स्त्रियाला आपल्या घरी बोलवून त्यांना वाण दिलं जातं आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम देखील या दिवशी केला जातो. तर मी तुम्हाला आज तिळातले आणि गुळाचे 2 प्रकारचे लाडू बनवून दाखवणार आहे. पहिले तीळ आणि गुळातले पाकाचे लाडू आणि दुसरा प्रकार तीळ आणि गुळ याचे कुटून केलेले कुटी लाडू. तर हे लाडू ना दोन्ही प्रकारचे अगदी सोपे बनवायला आहेत, लवकर बनतात आणि लाडू केल्यानंतर ना एकदम नरम राहतात, कडक होत नाही. चला आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. तोपर्यंत पॅन गरम होते तोपर्यंत आपण तिळाचे आणि गुळाचे पाकातले लाडू बनवण्यासाठी कोणतं साहित्य लागते ते बघूया. इथे मी 250 ग्राम पांढरे तीळ घेतलेले आहे, 250 ग्राम गुळ घेतलेले आहे, अर्धा वाटी शेंगदाणे असे थोडे अर्धवट कुटून घेतलेले आहे, 3 चमचे इथे मी तूप घेतले आहे आणि 2 चमचे इथे मी विलायची पावडर घेतलेली आहे. तर आता पॅन मी गरम करण्यासाठी ठेवला होता. पॅन गरम झालेला आहे. आता आपण ना तीळ भाजून घेऊ. तिळाला ना असं आपण सारखं असं हलवत राहायचं याच्यामध्ये आणि गॅस ना फास्ट ठेवायचा आहे आपल्याला, कारण तीळ भाजायचे आहेत ना. तर तुम्ही इथं कोणते पण तीळ घेऊ शकतात, काळे तीळ घेऊ शकतात. इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला 2-3 मिनटे ना चांगले भाजून घ्यायचं आहे तिळाला. आता 3 मिनटं झाली आहेत. आपले तीळ ना चांगले भाजले आहेत बघा. आपल्याला जास्त पण काळे करायचे नाही आहेत, फक्त याला लालसर असे भाजायचे आहेत. आता आपण गॅस कमी करू, कारण तीळ भाजलेले आहेत ना. तर आता आपण या तिळाला ना एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच पॅनमध्ये आपल्याला ना थोडं 3 चमचे तूप टाकायचं आहे. तूप चांगलं गरम झालं ना तर आपल्याला गूळ टाकून घ्यायचा याच्यामध्ये. आपल्या गुळाचा ना पाक बनवायचा आहे. आपल्याला ना गुळाचा पाक होईपर्यंत ना सारखं असं याला असं हलवत राहायचं आहे, कारण लवकर मग ना पाक तयार होईल आपला. आणि गॅस मध्यम ठेवायचं आहे, जास्त नाही, नाही तर गूळ आपल्याला ना पॅनला बुडायला लागेल. तर 2 मिनटं आपण असं भाजून घ्या, त्याच्यावर ना पाक तयार करून घेऊ आपण. आता गूळ ना सगळा एकदा याच्यामध्ये ना गुळाचा पाक झालेला आहे. आणखीन थोडा वेळ ना आपण याला असं फिरवू. तर गुळाचा पाक झाला कसं ओळखायचं आहे, काय करायचं आहे, एका डिशमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडं आपलं पाकाचं मिश्रण टाकायचं आहे आणि मिश्रण असं हाताने गोळा करायचं आहे. तर असं गोल गोळी जर बनली ना आपल्या याची तर पाक आपला झाला आहे बघा. आता आपला पाक झालेला आहे. तर आपण ना याला 1-2 मिनटं असं जरा थोडं आणखी शिजून घेऊ. आता पाक झालेला आहे. तर गॅस ना कमी करू आपण. याच्यामध्ये शेंगदाणे आणि
आणि चवीनुसार वेलची अशी टाकून घ्यायची 1 चमचा आणि तीळ टाकून घ्यायचे. आणि याला चांगलं आपण शिजून घ्यायचं आहे. 2 मिनिटे आपण याला चांगलं शिजून घेऊ. आता पाकामध्ये ना आपल्या तर तीळ ना चांगले एकदम मिक्स झाले आहेत. आपण ना आता गॅस बंद करू आणि या मिश्रणाला ना आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि या पाकाला ना आपण थोडं थंड होऊ देऊ ना, गार होऊ देऊ आणि नंतर आपण याचे लाडू बनवणार आहोत. तर याचे थोडं गार करून घेऊ आता आपण याला. आता आपलं मिश्रण बऱ्यापैकी गार झालेलं आहे. जर खूप गरम वाटत असेल ना, असं चमच्याच्या सहाय्याने ना असं मोकळं करून घ्या. आणि खूप आपल्याला गार असं गार पण नाही बनवायचं की थोडं गरमच राहिलं पाहिजे, मग आपले लाडू ना वळले जातात. तर असं थोडं पाण्यामध्ये हात घ्यायचा पाण्याचा आणि लाडूचे मिश्रण असं घ्यायचं आहे हातावर. तुम्हाला हवे तसे तुम्ही ना लाडू लहान मोठे बनवा का. थोडं गरमच वळायचे. हे गार झाल्या वळत नाही, तर त्यासाठी गरमच वळवायचे. बघा असे लाडू बनवून घ्या. थोडं पाण्याचा हात घ्यायचा. इथं तुम्ही ना तूप पण घेऊ शकता. शक्यतो पाण्याचाच घ्या, कारण आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं असतंय ना, तर ना ते जास्तच लाडू बनवतावर जास्तच ना आणखीन तूप आपण हाताला लावलं की जास्तच ते गरम लागतं. त्यासाठी पाणी घेतलं ना मग लाडू वळवायला ना आपल्याला सोपे जातात. असं चमच्याच्या सहाय्याने असं तुम्ही बाजूला करून घ्या. जर तुम्हाला इथं वाटलं असेल तर खूप गार झालं ना मिश्रण, तर काय करा, मिश्रण ना डबल पॅनमध्ये घ्या. थोडं गरम करा, एकदम नॉर्मल गरम करा आणि पुन्हा लाडू वळा. छान वळले जातील लाडू. बघा किती छान लाडू होत आहेत. किती बनवायला किती सोपे आहेत बघा बरं, लवकर होतात. हे बघा असे लाडू बनवून घ्या. किती छान लाडू झाला आहे बघा बरं. अशा प्रकारे आपण बाकीचे पण लाडू बनवून घेऊ. अशा प्रकारे आपले तीळ आणि गुळाचे पाकातले लाडू तयार आहेत. तुम्ही बघू शकता. आपण तिळाचे आणि गुळाचे पाकातले लाडू बनवलेले आहेत. आता आपण तीळ, गूळ आणि शेंगदाणे याचे कुटून लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य लागते ते बघा. मी ते 250 ग्रॅम गूळ, 250 ग्रॅम तीळ, 250 आणि अर्धा वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि 2 चमचे इथं वेलची घेतली आहे आणि 2 चमचे तूप घेतलेले आहे. आता मी इथं पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता पॅन गरम झाला आहे. आपण तीळ ना भाजून घेऊ. गॅस थोडा मोठा ठेवू आपण. तीळ ना आपल्याला छान लाल भाजून घ्यायचे. आपण अगोदर बनवलेले लाडू होते ना, तसे ते भाजले तसेच भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि सारखं ना तिळाला असं खालीवरी करत राहायचं आहे. तर हे मी आता पाकातले आपण लाडू बनवलेले आहेत ना, आता हे ना कुठून लाडू बनवायचे. म्हणजे कुठून कसं पहिलं काय होतं, घरी ना उखळामध्ये कुठून लाडू बनवायचे, म्हणून त्याला कुटीचे लाडू बोलतात काय. तर आता आपल्या इथं काही उखळ नाही आहे, तर त्यासाठी आपण मिक्सरमध्ये तिळाला, गुळाला आणि शेंगदाण्याला बारीक वाटणार आहोत आणि त्याचे लाडू बनणार आहोत. तर हे लाडू ना कुठून बनवले जातात ना बारीक करून, तर त्यासाठी याला कुटीचे लाडू बोलतात. हे पण लाडू खूप खायला चांगले येतात आणि खूप ना असं लवकर बनतात आणि पौष्टिक पण भरपूर असतात. हिवाळ्यामध्ये ना नक्की याला खायचं असतं. तर याला आपण 2 मिनटं ना असं चांगलं भाजून घेऊ.
असे तीळ भाजून घ्यायचे आहेत काय. तीळ जर चांगले भाजले ना तर ना लाडू खूप छान लागतात खायला. काय करायचं, आता आपले तीळ भाजलेत, आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि तीळ ना एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता ना या तिळाला आपल्याला थंड करायचं आहे आणि तेव्हाच मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. असं गरम गरम ना मिक्सरमध्ये तीळ काढायचे नाही. आता आपण याला थंड करून घेऊन मग मिक्सरमध्ये काढून घेऊ. आता आपले तीळ ना थंड झालेले आहेत. तर आपण ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेऊ. आता मी इथे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ काढून घेतलेले आहेत ना. तर याला आपल्याला थोडे बारीक करायचे आहेत. बारीक केल्यानंतर ना आपल्याला शेंगदाणे याच्यामध्ये टाकून पुन्हा बारीक करायचे आहेत. तर अगोदर आपण तीळ बारीक करून घेऊ. आता तीळ ना बारीक झालेत बघा. तीळ असे बारीक करून घ्यायचे आणि शेंगदाणे पण याच्यात थोडे बारीक करून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणे पण बारीक झालेत आपले. तर याच्यामध्ये आपण ना गूळ टाकायचा आहे. तुम्हाला जसं गोड हवं असेल तसं, तुम्हाला गोड जर जास्त लागत असलं तर गूळ जास्त टाकायचं. आता आपण याला ना बारीक करून घेऊ. आता ना याला आपण ना असं मिक्स करून घेऊ. तो राहिलेला गुळ आहे ना आपण तो पण टाकून घेऊ आणि डबल आपण ना याला थोडंसं ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये ना थोडी वेलची टाकायची आहे आणि तूप टाकायचे थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं आहे कारण आपले लाडू वळले पाहिजेत. तर याला ना आपण एक जीव करून घ्यायचं आहे असं. तर चमच्याने एक जीव होणार नाही, तर काय हाताचाच वापर करायचा आहे कारण आपल्याला आता हातानंच लाडू वळायचे आहेत ना. तर त्यासाठी तर असं आता याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. असे मिश्रण तुम्हाला हवे तसे लाडू बनवायचे असतील ना तर तसं तुम्ही ना इथं ना लाडू बनवून घ्या. मोठे छोटे हवे असतील तसे बनवून घ्या. बघा किती सोपे आहेत, लवकर बनतात. तर राहिलेले आपण मिश्रणाचे आपण लाडू बनवून घेऊ. तर अशा प्रकारे तयार आहेत आपले तिळाचे आणि गुळाचे कुटून केलेले लाडू. तयार आहेत आपले दोन्ही प्रकारचे तिळाचे लाडू. तुम्ही देखील संक्रांती दिवशी असे बनवा, एकमेकांना द्या, प्रेम आणि आपुलकी वाढवा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं बोलायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा आणि सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.